जसे आपण खारे दाणे केलेले आहेत त्याच मिठामध्ये आपण हे सगळं भाजून घेऊ शकतो. उपासाचे पापड करू शकतो, फ्राय करू शकतो, पॉपकॉर्न सुद्धा करू शकतो. मी तुम्हाला आता करून दाखवते एक एक. ह्या नाचणीच्या बॉबी आहेत, ह्या आपल्या नेहमीच्या रेग्युलर बॉबी आहेत. ह्या छोटे छोटे उडदाचे पापड आहेत, हे फ्राय आहे, हे बटाट्याचे चिप्स आहे आणि हे पॉपकॉर्न आहे. हे आपण आताच यात शेंगदाणे केलेले आहेत खारे, त्यातच आपण हे उपासाचे चिप्स टाकून घेऊया बटाट्याचे. आणि गरम मीठ त्या पापडावर टाकू आणि दाबून घेऊ. थोडंसं सारखं हलवत राहायचं म्हणजे कुठे जळायला नको. ज्यांना तेलकट तळलेला वगैरे नको आहे त्यांच्यासाठी हा ऑप्शन खूप छान आहे. हे बटाट्याचे चिप्स अशा प्रकारे भाजून तयार आहे. हे टाकून भाजून घेऊया फ्राय. मीठ चांगलं गरम हवं आणि सारखं हलवत राहायचं. एका मिनिटात तयार न तळलेले झटपट तयार होणारी रेसिपी. बॉबी भाजून घेऊया. जसं जसं वापराल तसं तसं मीठ काळं काळं होत जातं, पण त्याने काही नाही होत. भाजल्यामुळे ते मीठ काळं होतं. थोडं दाबून घ्यायचं आणि त्याच्यावर मीठ टाकून घ्यायचं. ते छान लवकर भाजून होतात. मुलांना दुपारच्या खायला वगैरे सोबत प्रवासात न्यायला छान ऑप्शन आहे, न तळलेला. बॉबी भाजून घेऊया. त्याचप्रमाणे त्याच्या आधी आपण पापड वगैरे भाजून बघितले तसं. पापड आहे हे भाजून घेऊया. हे पातळ असतात त्याच्याने सारखं हलवत राहायचं आणि हळूहळू करायचं. हे पापड भाजायला तर अर्धा सेकंद पण नाही लागलेला, लगेच झालेले. याच मिठात आपण हे पॉपकॉर्न घालू. पॉपकॉर्न कमी कमी घालायचे कारण ते खूप उडतात. हलवून घ्यायचं आणि हे याच्यातच ठेवून सराटा आणि झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवलं की परत एकदा हलवून घ्यायचं. फुटण्याचा आवाज येत असेल. झाकण याच्यासाठी ठेवायचं की मीठ खूप उडतं, कारण पॉपकॉर्न फुटताना उडतात, तर म्हणून झाकण ठेवायचं आणि थोडं हलवत राहायचं. असे पॉपकॉर्न पण भाजून तयार आहे बिना तेलाचे. असे हे पॉपकॉर्न तयार. तुम्हाला मी फोडून दाखवते किती क्रंची आणि पूर्ण भाजून झालेली आहे. नरम नाही, काहीच नाही. तसंच तुम्ही हा उडदाचा पापड पण बघा. हाताने दाबलं की त्याचा पूर्ण चुरा होतो, म्हणजे ते व्यवस्थित भाजले गेले आहेत. असे आपले सगळे लहान मुलांना आवडणारे सगळ्या गोष्टी तयार आहे. पॉपकॉर्न आहे, पापड आहे, चिप्स आहे, बॉबी आहे आणि बिना तेलाच्या